The next part we have to study is antibiotics. आतापर्यंत आपण अँटीसेप्टिक्स आणि डिसइन्फेक्टंट्स बघितले. आता आपण बघतो अँटीबायोटिक्स. Antibiotics are purely synthetic or obtained from microorganisms, that is bacteria, fungi or molds. Paul Ehrlich discovered the first effective treatment of syphilis, the synthetic antibiotic named Salvarsan. He was awarded the Nobel Prize for Medicine in 1908 for his discovery. काय सांगितलं यामध्ये? पॉल अर्लिच नावाचे जे सायंटिस्ट होऊन गेले त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा अँटीबायोटिक शोधलं सिफिलिसचं आणि त्या अँटीबायोटिकला नाव दिलं साल्वारसन. 1908 साली त्यांना नोबेल प्राईज पण मिळालं त्यासाठी. त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे जे साल्वारसनचं स्ट्रक्चर आहे दॅट स्ट्रक्चर हॅविंग लॉट ऑफ सिमिलॅरिटी विथ द ॲझोडाईजच्या स्ट्रक्चरबरोबर खूप सिमिलॅरिटी आहे. नंतर काही इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की डायॲझो अँटीबॅक्टेरियल प्रोंटॉसिल सुद्धा आपण मार्केटमध्ये प्रोव्हाइड करू शकतो. म्हणून त्यांनी नवीन कंपाऊंड शोधलं आणि ते होतं डायॲझो अँटीबॅक्टेरियल दॅट इज प्रोंटॉसिल इन 1932. त्यानंतर प्रोंटॉसिलच्या रिसर्चनंतर सल्फानिलामाइड आणि सगळ्यात शेवटी जास्त इफेक्टिव्ह अँटीबायोटिक जे शोधलं ते आहे सल्फापायरिडिन किंवा सल्फापिरिडिन, कशाही पद्धतीने उच्चार करा. सो दीज आर द कंपाऊंड्स. हे सगळे कंपाऊंड्स एकामागे एक यांचा शोध लागला. बघूयात आपण वन बाय वन. अर्लिच नोटिस्ड सिमिलॅरिटी इन द स्ट्रक्चर्स ऑफ साल्वारसन अँड ॲझोडाईज विथ फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स. He succeeded in synthesis of an effective diazo antibacterial that is Prontocil in 1932. Subsequently, it was discovered that Prontocil gets converted into a simpler compound sulfanilamide in our body. One of the most effective is sulfapiridine or sulfapyridine. या थिअरीपेक्षा पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे या सगळ्या कंपाऊंड्सचे स्ट्रक्चर्स. सो लेट अस सी वन बाय वन स्ट्रक्चर ऑफ एव्हरी कंपाऊंड. सगळ्यात पहिलं स्ट्रक्चर बघायचं आपल्याला साल्वारसन, देन ॲझोडाय, देन प्रोंटॉसिल, देन सल्फानिलामाइड अँड फायनली सल्फापिरिडिन. हिअर इट इज द फर्स्ट स्ट्रक्चर विच इज ऑफ साल्वारसन. बेन्झिन रिंग. बेन्झिन रिंगला NH2, NH2च्या ॲडजसंट पोझिशनला OH, जिथे OH अटॅच झाला आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आर्सेनिक डबल बॉन्डेड आर्सेनिक. त्या आर्सेनिकला पुन्हा दुसरी बेन्झिन रिंग. आर्सेनिक जिथे अटॅच झाला आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला OH आणि OHच्या ॲडजसंट पोझिशनला NH2 in such a way that first NH2 and second NH2 should be opposite to each other. Structure of Salvarsan. Next is structure of azodai. Azo word indicate presence of two nitrogen atoms. Azo means two nitrogen atoms. So phenolic ring, OH जिथे अटॅच आहे त्याच्या अपोजिट पोझिशनला नायट्रोजन डबल बॉन्डेड नायट्रोजन अँड द नेक्स्ट बेन्झिन रिंग. नेक्स्ट वन इज द प्रोंटॉसिल. प्रोंटॉसिल फर्स्ट बेन्झिन रिंग, सल्फर डबल बॉन्डेड ऑक्सिजन डबल बॉन्डेड ऑक्सिजन 2 वेळा, त्यालाच NH2 ग्रुप. जिथे हा अटॅच आहे SO2 NH2 ग्रुप त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट पोझिशनला नायट्रोजन डबल बॉन्डेड नायट्रोजन. तो नायट्रोजन पुन्हा सेकंड बेन्झिन रिंगला अटॅच, त्याच्या अपोजिट पोझिशनला NH2 आणि त्याच्या ॲडजसंट पोझिशनला पण NH2. स्ट्रक्चर ऑफ प्रोंटॉसिल. नेक्स्ट इज स्ट्रक्चर ऑफ सल्फापेरिडिन और सल्फापायरिडिन. बेन्झिन रिंग विथ NH2, एक्झॅक्ट अपोजिट पोझिशनला सल्फर डबल बॉन्डेड O डबल बॉन्डेड O 2 वेळेस, त्याला NH, त्याला हेटेरोसायक्लिक हेक्झॅगोनल रिंग विच इज अन ॲरोमॅटिक रिंग कंटेनिंग अ नायट्रोजन, पिरिडिन रिंग, म्हणून त्याला म्हणायचं सल्फापिरिडिन. ओके. नेक्स्ट लास्ट स्ट्रक्चर इज ऑफ सल्फानिलामाइड. बघा वरच्या स्ट्रक्चर सारखंच सेम, ही दुसरी रिंग नाही आणि NH ऐवजी NH2, बाकी काहीच नाही. NH2 बेन्झिन रिंग, NH2च्या अपोजिट साईडला सल्फर डबल बॉन्डेड O डबल बॉन्डेड O अँड NH2, द स्ट्रक्चर ऑफ सल्फानिलामाइड. These are the 5 structures. All students should have to write or draw all the structures, then only you are come to know how to draw the structures. मी जसे सांगितले त्या पद्धतीने ड्रॉ केले तर समजायला सोपे जातील. कंपल्सरी स्ट्रक्चर ड्रॉ करून बघायचे आहेत. फक्त ओरल बेसवरती स्ट्रक्चर कधीही लक्षात राहू शकत नाहीत. ते कंपल्सरी आपल्याला लिहून बघितले पाहिजेत. त्यासाठी सगळ्यांनी आजच
काय करायची आहे, आत्तापर्यंतच्या सगळ्या स्ट्रक्चर्सची प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर पुस्तकात थोडीशी जनरल इन्फॉर्मेशन दिली आहे तुम्हाला, ती इन्फॉर्मेशन बघूयात आपण काय दिलेली आहे. इन 1929 अलेक्झांडर फ्लेमिंग डिस्कवर्ड द अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज ऑफ अ पेनिसिलियम फंगस. द क्लिनिकल युटिलिटी ऑफ द प्युरिफाईड ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट पेनिसिलिन. म्हणजे पेनिसिलिनचा शोध लागला 1929 साली, अलेक्झांडर फ्लेमिंगने लावला. ॲज अँटीबायोटिक ड्रग वॉज एस्टॅब्लिश्ड इन द नेक्स्ट 13 years. This is the first antibiotics of microbial origin. Question may be asked, which of the following is the first antibiotic of microbial origin? And the answer is penicillin. Chloramphenicol, isolated in 1947, is another antibiotic of microbial origin. तसाच दुसरा जो अँटीबायोटिक शोधला तो कोणता होता, तर क्लोराम्फेनिकॉल. Here are the both structures are given. First one is of penicillin and second one is of chloramphenicol. हे दोनही स्ट्रक्चर सुद्धा तुम्हाला इतर स्ट्रक्चर सोबतच काय करायचे आहेत, ड्रॉ करून बघायचे आहेत. शेवटच्या पार्टकडे येऊयात आपण अँटीबायोटिक्सच्या. अँटीबायोटिक्स कॅन बी ऑफ 3 types. रिमेंबर देर आर टोटल 3 types ऑफ अँटीबायोटिक्स. ब्रॉड स्पेक्ट्रम, दॅट इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट वाईड रेंज ऑफ बॅक्टेरिया. म्हणजे जे आपण यापूर्वीच एक क्वेश्चन सॉल्व केला होता, व्हॉट आर ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स. द अँटीबायोटिक्स विच आर इफेक्टिव्ह अगेन्स्ट बोथ ग्राम पॉझिटिव्ह ॲज वेल ॲज ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया. नॅरो स्पेक्ट्रम, दॅट इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट वन ग्रुप ऑफ बॅक्टेरिया. or limited spectrum which is effective against single organism. These are the 3 types of antibiotics. A disadvantage of broad spectrum antibiotics is that they also kill the useful bacteria in the alimentary canal. Today many broad spectrum, narrow spectrum and limited spectrum antibiotics are known. They are synthetic, semi-synthetic or of microbial origin. भरपूर आहेत, त्यांचे ओरिजिनसुद्धा वेगवेगळे आहेत, पण काही युजफुल असतात आणि काही हार्मफुल असतात. तर त्याचा डिसॲडव्हान्टेज आहे की ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स जे आहेत ते युजफुल बॅक्टेरियालासुद्धा काय करतात, किल करतात. ओके, आज आपण इथेच थांबतोय. विल कंटिन्यू द नेक्स्ट पार्ट ऑफ द चॅप्टर इन आवर नेक्स्ट लेक्चर. थँक्स टू ऑल ऑफ यू.